बारीक लोकांसाठी जर हा अन्याय होत असेल, शेतकरी कुळमुणकरासाठी, तर लोकच सर्व पेडणे तालुक्यातली त्याची जागा परत रिटर्न बॅक हरबल जावं पडेल त्याला. त्यांनी लक्षात ठेवावं. लोक चिडलेले आहेत, शिवाय देत आहेत. मी त्यांना म्हणतो शिवाय देऊ नका. काय आहे ते शांततेने करूया. शांतता कुठे? त्यांना यायला इथे यायला जमत नाही. कुठं वास्को, कुठं मडगाव, कुठं केपे, हा कारभार चाललेला आहे. आता विमानतळाची बाजू आहे. त्या शेतकऱ्यांचा काय नोकऱ्या कोणाला मिळतील? लक्षात ठेवा. माझं आता वय झालेलं आहे, 75 जाऊन गेलेलं आहे. मला ते विमानतळ पाहायला मिळणार नाही. आमच्या पोरग्यांना, आमचे बारीक शेतकरी आहे, त्यातले किती जागा गेले इथे आहेत. हे कमळे इथे आहेत. मला पूर्ण कल्पना आहे तालुक्यातली. 20 पंचायतीत मी फिरलेलो आहे, 1 नगरपालिका. आणि हा कुळमणकरचा आम्ही सुरुवातीला केरी तेरकडून सुरुवात केलेली आहे. लाज वाटते सांगायला, आमचा मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकरचा इतिहास त्यांनी घडवायला पाहिजे होता. ज्या भाऊसाहेब बांदोडकरांनी 61 सालात गोवा विलीन झालं. खापरे पाकले मी पाहिलेले हे त्याला पण माहित आहे. हो आमचो जज घराला येऊन न्याय देऊ शकना, पण ह्योच केसी तर मामलेदारान आसा जाल्यार मामलेदार तुझ्या घराला येऊन सारखे तुझे घर कसे आसा, तू रावताय त्या घरान, तू कसं येताय ती जमीन, जाल्यार हे सिद्ध करू शकता, पण कोर्ट करू शकना. म्हणून हे सगळे केसी आमच्यो भायर पडल्यात. जेन्ना स्वतंत्र झाले त्याच्या आधी पुर्तुगेजान हे आमच्या घरान कसलेच कागदपत्र दिवंक ना की हे घर त्याचे आणि तो मालक. पण जेन्ना 1964 पंचायत झाली तेन्ना पंचायतीन खाली एक घरपट्टी दिली त्या मालकाची, त्या मालक त्या घराचो. आणि ती एक पट्टेन आज स्वतंत्र झाला तर आजपासून मामलेदार तरी होतो ती पोवन त्यांना न्याय देऊ शकता, पण कोर्टाचो जज येऊन घराला की केन्नाच न्याय दिवचो ना. तेन्ना डिसिजन तेन्ना कोर्ट दिता, जजमेंट दिता बरोवन ही ऑर्डर तुका आमची पास जाली. आयज आमची कुळां भायर पडली. तेन्ना खरोखरच लक्ष्मीकांत पार्सेकरान जे गोंयच्या लोकांच्या दोळ्यांचेर पानां पुसलें की जी डिसिजन जजमेंट दिल्या उपरांत लक्ष्मीकांत पार्सेकर पावर आसा जाल्यार तेणी हे आमचे लाक्षणीक उपोशण जातले. आनी बजेट सेशनाक पयलीं तेणी हे आयज जे डिसिजन कोर्टान जजमेंट दिलें ते फाटीं घेवपाचें. जर तेणी जर अशें फटींग जर उलयलां की गोंयच्या असेंब्ली सेशनाचेर जाल्यार मिनिट्स घेयात ते, मुद्दम आयकात तुमी. आणि लक्ष्मीकांत पार्सेकर हे पेडणे, महालाल आणि बार्देस तालुक्यात गोंयच्या लोकांचे प्रश्न जाल्लेले आहा. गोंयच्या लोकांक तो एकदम मूर्ख समजता. आणि भारतीय जनता पार्टी खरोखरच ते समजतात कितें आपूण खूब हुशार म्हणून. पण येता ते इलेक्शनाक बहुजनांच्या लोकांनी, आमचे बहुजन समाजान कंप्लीट अशें निर्णय धरूंक जाय की भारतीय जनता पार्टी लक्ष्मीकांत पार्सेकरान स्टेटमेंट दिलेलो आहा खरोखरच खरो आहा काय फटींग आहा तो. आणि जर फटींग जर आहा तर गोंयच्या अख्ख्या लोकांनी लक्ष्मीकांत पार्सेकराक घरा बसोवपाक भारतीय जनता पार्टीचे सरकार आमचे बहुजन समाज यूज करता, एमजी पार्टी आमचे समाजाक यूज करता, एका घरा बसोवपाचे. आयज पर्यंत गोंयच्या इतिहासान किंवा भारताच्या इतिहासान अशें केन्नाच घडोन ना. एखाद्या संघटनेन म्हणा किंवा एखाद्या वैयक्तीक मनशान जेन्ना सरकाराकडे मागणी केली त्या सरकारान मागणी पुर्तता केन्नाच जावंक ना. सरकाराक केवळ आनी केवळ जन आंदोलनाची भाशा समजता. जेन्ना जन आंदोलन जाता तेन्नाच खऱ्या अर्थान म्हाका दिसता ह्या प्रश्नाचेर आमकां समाधान मेळटलें. आनी सरकार खंयचें आसूनी जेन्ना अशे प्रश्न निर्माण जाता हे स्वता हे जे प्रश्न आसा बहुजन समाजा कडेन किंवा बहुजन समाजाच्या फुड्यान हे जे प्रश्न निर्माण जाल्ले आसा ते शिक्षणाच्या बाबतीन आसूं, आरोग्याच्या बाबतीन आसूं किंवा इतर काय बाबतीन जशें आतां कुळमणकार कायदो आमी हो जो अंमलात हाडलो आसा हो पळयता आमी. हे ह्या जेन्ना प्रश्न निर्माण करतात हे निर्माण केल्ले मनीस किंवा निर्माण केल्ले सरकार हेचेर समाधान केन्नाच करचें ना. हेचेर समाधान जर करपाक जाय जाल्यार बहुजन समाजान एकमतान आनी एकजुटीन एक ताकदीन जर फुडें सरत जाल्यार म्हाका दिसता तेजें समाधान येणाऱ्या काळा भितर बेगीन तेजें जावंक शकता.